नमस्कार, मी मीना. मीनाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारी मी 2 रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ती म्हणजे डॉक्टर ओटकर वेज मेयोनीज पासून मी ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. सर्वात प्रथम आपण बघणार आहोत की वेज सँडविच मी बनवून दाखवणार आणि दुसरी रेसिपी आहे मेयोनीज सॉस. हे तुम्ही फ्रँकी बरोबर खाऊ शकता किंवा आपण कुठल्याही प्रकारचं कटलेट वगैरे बनवतो तेही खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी रेसिपी बनवून तयार होते. ही दोन्ही रेसिपी खूप छान आणि डिलिशियस बनवून तयार होते. चला तर मग आपण वेज सँडविच आणि मेयोनीज सॉस बनवायची तयारी करूया. मी एक बाउल घेतले आणि आज आपण वेज मेयोनीज बनवणार आहे. हे डॉक्टर ओटकरचं वेज मेयोनीज आहे. हे कुठल्याही तुम्हाला किराणा दुकानामध्ये किंवा मेडिकलमध्ये सहजपणे मिळेल. आणि ह्याच्या मागे पण लिहिलेलं आहे, ह्याच्यामध्ये काय काय असतं ते सगळं लिहिलं. ह्याच्यामध्ये तेल आहे, पाणी आहे, साखर आहे, दूध आहे, मीठ आणि लिंबाचा रस आहे. ते एक्स्ट्रा ह्याच्यातलं आपल्याला काय टाकणार नाही आहे. हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स आहे आपलं. तर हे खूप छान आणि टेस्टी रेसिपी बनवून तयार होतं आणि ह्याचे मी 2 प्रकार आज तुम्हाला करून दाखवणार आहे. ह्याची किंमत आहे 39 रुपीज. आता हे पण पॅक ओपन केले, तुम्ही बघू शकता किती छान असं पॅकिंगमध्ये आलेलं. वरती हे असं एक टोपणसारखं आहे. आता आपण हे स्पूनच्या साहाय्याने 6 स्पून ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे. वेज मेयोनीजची शेल्फ लाईफ आहे ती 7 महिने आहे. जर तुम्ही एकदा पॅकेट ओपन केलात तर हे जर बाकी राहिलं याच्यात तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं. हे आपण असंच एक 6 टेबलस्पून काढून घेऊया. खूप छान आणि टेस्टी ही रेसिपी बनवून तयार होते. आणि आज खास करून लहान मुलांसाठी मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. लहान मुलांना तर खूप आवडणार अशी. एक पाव चमचा मी चाट मसाला टाकले, पाव चमचा जिरे पूड आहे, एक पाव चमचा मी ब्लॅक पेपर टाकलं, काळी मिरी पूड. आणि हे मिक्स करून घ्यायचं एकदा आपण सर्व एकजीव करून घेऊया. हे तर तुम्हाला मी सॉस बनवून दाखवणार आहे. तर जसं तुम्ही कटलेट बरोबर फ्रँकी बरोबर पण खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे, ते पण आपण टाकून मिक्स करून घ्यायचं. आता हे वेज मेयोनीज सॉस बनवून तयार झाले. मी एका बाउलमध्ये थोडं काढून ठेवले आणि हे बाकीचं मी ह्याच बाउलमध्ये ठेवले. ते मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. एक शिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी एक गाजर पण अगदी बारीक चिरून घेतले. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही भाज्या ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्ही ह्याच्यामध्ये कोबी पण ॲड करू शकता. हे सर्व एकजीव करून घ्यायचे आपल्याला. लहान मुलं कधी कधी भाज्या खात नाही ना, तर ह्या प्रकारे तुम्ही करून द्या, नक्की खातील लहान मुलं, आवडीने खातील. हे मिक्स करून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. हे थोडंसं आंबट आणि गोड असतं. आता मी हे एक ब्रेड घेतलेलं आहे. हे ब्रेडवरती आपण हे काय करायचं, जे मेयोनीजचं मिश्रण आपण बनवून तयार केलेलं आहे सर्व बाजूने असं स्प्रेड करून घ्यायचे, व्यवस्थित असं लावून घ्यायचं. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा 4 वाजताच्या नाश्त्याला सुद्धा हे करून लहान मुलांना देऊ शकता. लहान मुलांना टिफिनसाठी पण खूप छान अशी ही रेसिपी आहे. वरून थोडंसं चाट मसाला, थोडंसं जिरे पूड टाकून घ्यायचं, थोडंसं चटपटीत करून घेऊया आपण. आता हे काय करायचं आहे, हे एक आपण बनवून तयार झालेली आहे. आता दुसरं एक ब्रेडची स्लाइस घेऊन ह्याच्यावरती मी हिरवी चटणी, ह्याची रेसिपी ह्यापूर्वी मी तुम्हाला दाखवली, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही चेक करू शकता. हे सर्व बाजू मी लावून देईन. ह्याच्यावरती तुम्ही जर टमॅटो सॉस तुम्हाला लावायचं असेल ते पण तुम्ही लावू शकता आवडीनुसार. हे मी वरती असं आपण बंद करून घ्यायचं, थोडं मी प्रेस करून घेतले. ह्याच प्रकारे मी आणखीन सुद्धा एक बनवून तयार करून घेते. आता मी गॅस ऑन केले, एक पॅन ठेवले, ह्याच्यावरती तुम्ही तूप, तेल, बटर काही तुम्हाला आवडीनुसार तुम्ही लावू शकता. हे मी तूप लावून घेतले. ह्याच्यावरती थोडंसं आपण छान असं क्रिस्पी करून घ्यायचे. ही मेयोनीज खूप छान आणि टेस्टी असते. कुठल्याही किराणा दुकानामध्ये जसं मी सांगितलं भेटते. मी विकत घेतली आणि हे मी सँडविच बनवून पाहिलं तर मला खूप आवडलं. तर मी माझ्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगितलं की ही मेयोनीज तुम्ही विकत घ्या, वेज मेयोनीज डॉक्टर ओटकरचं, ते खूप छान टेस्टी बनवून तयार होते. त्यांनी विकत घेऊन सुद्धा ही रेसिपी करून पाहिली, ह्याचे सॉस करून पाहिलं, खूप त्यांना आवडलं. तसं तुम्ही पण विकत घ्या, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. आता मी एक साईडने हे पलटी करून घेते. छान असं क्रिस्पी झालेलं आहे. दुसऱ्या बाजूने पण सेम आपल्याला असंच क्रिस्पी करून घ्यायचं. आणि हे डॉक्टर ओटकरचं वेज मेयोनीज आहे. हे 50पेक्षा जास्त देशामध्ये विकलं जातं, जसं USA, जर्मनी, युरोप इत्यादी देशांमध्ये हे विकलं जातं. कारण हे लहान मुलांना तर खूप आवडणारी अशी रेसिपी आहे. आपण पराठा असो, चपाती असो, त्याच्यावर पण मुलं खाऊ शकतात. हे आता हे व्यवस्थित क्रिस्पी झाले. मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. आता हे मी थोडंसं आपण कट करून घेऊया. मी पिझ्झा कटर किंवा तुम्ही सुरी असेल तुमच्याकडे त्याच्याने असं कट करून घ्या मध्यभागी. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि टेस्टी ही रेसिपी बनवून तयार झाली. तर हे वेज मेयोनीजमध्ये मी थोडंसं एक पाव चमच्यापेक्षा कमी लाल तिखट टाकणार आहे आणि मिक्स करून घेऊया थोडं. आपण एकच रेसिपीमध्ये मी तुम्हाला वेज मेयोनीजमध्ये 2 रेसिपी तुम्हाला दाखवल्या आहेत.
खूप छान आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. हे आपण आता सर्व करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. किती छान आणि टेस्टी रेसिपी दिसते. मी हिरव्या चटणीबरोबर पण सर्व केलेली आहे आणि जे आपण व्हेज मेयोनीज डॉक्टर ओटकरचं सॉस बनवून घेतलं त्याच्यावर मी सर्व केलेले. आता मी तुम्हाला दाखवते हे किती क्रिस्पी झालेलं आहे. खरंच ही रेसिपी खूप छान बनवून तयार झालेली आहे. आणि हे डॉक्टर ओटकरचं जे व्हेज मेयोनीजपासून मी तुम्हाला 2 रेसिपी दाखवली आहे. तुम्ही ह्या प्रकारे करून पहा, तुम्हाला पण खूप आवडणारी रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसले तर यूट्यूबमध्ये मीनाज किचनला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवनवीन रेसिपीजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तुमचा वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा सांगेन की डॉक्टर ओटकरचं व्हेज मेयोनीज नक्की खरेदी करा. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपी बरोबर. तोवर मस्त